Hello everyone, I am Sandeep Patil and I am going to tell about the features of the Linux operating system. Today our topic name is features of the Linux operating system. So we are going to discuss on that point. Now let us see the features of the operating system. Linux is the multi-user, Linux is the multi-processing, Linux is the multi-programming, time sharing, multitasking and the multi-threading operating systems. Now all of you knows that these are the types of the operating system and these are also becomes the features of the operating system. So let us start with the first feature, multi-user. All of you knows that multi-user means multiple users on a multiple computers but access one particular system. It is called as the multi-user operating system, and the Linux is a multi-user operating system. Means Linux is installed on a single computer, means main computer, and other computers access this main computer. It is called as the multi-user operating system, and Linux is used for the support for the multi-user operating system. बघा फर्स्टली एक काय आहे लिनक्स ही एक मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आता जी तुम्हाला स्लाइड दिसते त्याच्यामध्ये सगळे हे काय टाइप्स आहेत ऑपरेटिंग सिस्टीमचे, आणि हेच टाइप्स हे लिनक्सचे काय बनतात, फीचर्स बनतात. मग त्याच्यामध्ये पहिला फीचर्स आहे हा मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आता मल्टी युजर म्हणजे काय आपण पाहिलंय, मल्टी युजर म्हणजे ज्या वेळेला खूप सारे कम्प्युटर आहेत आणि ते आपापल्या कम्प्युटरवरती बसलेले आहेत पण ते एका मेन कम्प्युटरला ऍक्सेस करतायत आणि त्याला आपण म्हणतो मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम. आणि त्याचं आपण एक बेस्ट एक्झाम्पल बघितलं होतं नेट कॅफे. म्हणजे एक मेन कम्प्युटर आहे आणि त्या मेन कम्प्युटरवरती लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही इन्स्टॉल केली जाणार आहे, आणि जे बाकीचे सगळे कम्प्युटर आहेत, जे बाकीचे सगळे युजर्स आहेत ते त्या मेन कम्प्युटरला ऍक्सेस करणार आहेत. म्हणजे मेन कम्प्युटरची जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याला ऍक्सेस करणार आहे. म्हणजे लिनक्स ही काय आहे, मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. म्हणजे फक्त आपल्याला ती एका मशीनवरती इन्स्टॉल करायचे आहेत आणि बाकीचे जे कम्प्युटर युजर्स आहेत त्यांच्या फक्त जो इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस असेल आणि ते मेन कम्प्युटरला काय करतील, ऍक्सेस करतील. ओके, सेकंड वन इज दॅट द मल्टी प्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. व्हॉट इज द मल्टी प्रोसेसिंग? मीन्स रनिंग अ सिंगल प्रोग्राम on more than one CPU. It is called as the multiprocessing. In other words, number of the CPUs are working on the same task. It is called as the multiprocessing, and the ability of the system to support the more than one processor at the same time. And here Linux is support the more than one processor at the same time. That's why it is called as the multiprocessing operating system. बघा आता जे दुसरं फीचर्स आहे ते आहे मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. आता मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, म्हणजेच ज्या वेळेला एकापेक्षा जास्त प्रोसेसर एका टास्क वरती काम करणार आहे त्याला म्हटलं जातं मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. किंवा मी हेच फक्त वाक्य उलट सांगतोय, म्हणजे ज्या वेळेला एकच प्रोग्राम खूप साऱ्या प्रोसेसर वरती रन होतो त्याला म्हटलं जातं मल्टीप्रोसेसिंग. आणि ही लिनक्स ही कशी आहे, मल्टीप्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम आहे. म्हणजे लिनक्स खूप साऱ्या प्रोसेसरना एका वेळेला सपोर्ट करतं. बघा म्हणजे लिनक्स मध्ये ती ऍबिलिटी आहे, लिनक्स हॅज द ऍबिलिटी टू सपोर्ट द मोर दॅन वन प्रोसेसर ऍट द सेम टाइम. म्हणजे लिनक्स ही खूप साऱ्या प्रोसेसरना एका वेळेला सपोर्ट करणार आहे, आणि हे त्याचं काय आहे, दुसरं फीचर्स आहे. आता तिसरं आहे, third one is that the multi-programming operating system. What is the multi-programming operating system? Means number of the tasks, number of the programs are present in a one memory, means present in a one RAM. Okay, and each and every job want to ready to execute and sharing the processor. It is called as the multi-programming, and Linux is a multi-programming operating system. आता जे तिसरं फीचर्स आहे त्याला आपण मल्टी प्रोग्रामिंग असं म्हणतोय. आणि मल्टी प्रोग्रामिंग म्हणजे काय, ज्या वेळेला खूप सारे प्रोग्राम्स असणार आहेत, टास्क असणार आहेत किंवा जॉब असणार आहेत, हे एका वेळेलाच मेमरीमध्ये आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की माझं एक्झिक्युशन हे आधी व्हावं, आणि लिनक्स या मल्टी प्रोग्रामिंगला सुद्धा काय करतं, सपोर्ट करतं. आता चौथा आहे time sharing operating system. Linux is also time sharing operating system. What is the time sharing? Means time sharing operating system allows the many users and access one particular system. Simply we can say that time of the processor is shared among the number of the users, among the number of the jobs. Okay, it is called as the time sharing operating system. Means small slice of the time is given to the each user for the execution of the job. बघा आता टाइम शेअरिंग मध्ये काय व्हायला लागलंय, त्याच्या नावामध्येच आहे. म्हणजे जो प्रोसेसरचा टाइम आहे तो प्रोसेसरचा टाइम हा विभागला गेलाय, आणि जेवढे काही युजर्स आहेत त्यांच्यामध्ये हा विभागला गेलाय. म्हणजे प्रत्येकाला
प्रत्येक युजरला थोडा थोडा वेळ भेटलाय त्याचा जॉब एक्झिक्युशन करण्यासाठी. म्हणजे प्रत्येक युजर जवळ स्वतःचा जॉब असणार आहे आणि तो जॉब हा एक्झिक्यूट सीपीयू वरती होणार आहे. म्हणजे प्रत्येक युजरला काही ना काही वेळ दिला गेलाय त्याचा जॉब एक्झिक्यूट करण्यासाठी आणि लिनक्स याला सुद्धा सपोर्ट करतं. Next one is the multitasking. What is the multitasking? Means multiple tasks running at the same time. It is called as the multitasking. In another words, number of the program, number of the jobs running at the same time on a single CPU. It is called as the multitasking operating system. And Linux is also multitasking operating system. You can open the several tasks at the same time and also you can run it on a single CPU using a Linux operating system. बघा मल्टीटास्किंग म्हणजे काय तर खूप सारे जॉब्स ज्यावेळेला एकाच वेळेला सीपीयू वरती रन होतात याच प्रक्रियेला म्हटलं जातं मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीम. आणि यामध्ये एकाच वेळेला रन होणार आहेत. आता याचा ऍडव्हान्टेज काय तर खूप सारे जॉब्स एकाच वेळेला रन झाल्यामुळे सीपीयूचे युटिलायझेशन जास्तीत जास्त केले गेलं. त्याचबरोबर जो त्याचा रीड टाइम होता हा डिक्रीज केला गेला. पण याचा एक डिसएडव्हान्टेज आहे की ह्या सिस्टीमला खूप सारे डिफरंट जॉब्स एकाच वेळेला हँडल करावे लागतात. ओके मीन्स ऍडव्हान्टेज आर द utilization of the CPU and second one is that decreases the total read time. But one disadvantage is that it can handle the different type of the task at the same time. Okay, but Linux is the multitasking operating system. Okay, and you must know that. Now last one is that the multi-threading operating system. What is the multi-threading operating system? Means single program is divided into a number of the part and each part is called as the thread. So several threads running at the same time on a single CPU, it is called as the multi-threading operating system. बघा ज्यावेळेला एकच प्रोग्राम आहे त्या एका प्रोग्रामची विभागणी खूप साऱ्या पार्ट मध्ये झाले तर प्रत्येक पार्टला म्हटलं जाणार आहे थ्रेड. असे खूप सारे थ्रेड ज्यावेळेला एका वेळेला रन होतात त्याला म्हटलं जातं मल्टी थ्रेडिंग. आणि लिनक्स ही काय आहे मल्टी थ्रेडिंग ऑपरेटिंग सिस्टीम आहे. नाव this slide shows the types of the operating system and also these are becomes the features of the operating systems. Okay, and users moves from the Windows operating system to the Linux operating systems and these are the reasons behind of that. Okay, we see that only 6 reasons. Okay, means 6 features. Now we are going to the next features. बघा आता खूप सारे युजर्स आहेत ते आता काय करायला लागलेत तर ज्या विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत त्या स्विच व्हायला लागल्यात आणि ते लिनक्सकडे जायला लागल्यात. त्याची कारण काय तर ही कारण आहेत कारण हे फीचर्स लिनक्स आपल्याला इतके सारे फीचर्स देतं की आता आपण विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम वापरायचं कमी आलोय आणि आपण लिनक्सला चाललोय. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत हे काय आहेत त्याचे 6 पहिले फीचर्स आहेत. हे जरी टाईप असले त्याला ते फीचर्सच त्याचे बनणार आहेत. आता आपण नेक्स्ट फीचर्स बघूया आणि त्याची ती मेन कारण असतील की युजर हा स्विच व्हायला लागलाय विंडोज कडून लिनक्स साठी. ओके, नाव नेक्स्ट वन इज दॅट द मल्टी प्लॅटफॉर्म, देन ओपन सोर्स. 9th is the hierarchical file system, shell, now pipe and utility. 13 is the many networking protocols. 14 is the security. These are the several features provided by the Linux operating system. Now we have to see these features one by one in a detail. Now let us see. 7th is the multi-platform and the portable. What is the multi-platform and the portable? It can work on the different type of the hardware in a same way. For example, run on a many different CPUs, not just Intel. Okay, simply we can say that Linux is a machine independence. Machine independence means Linux operating system supports the Linux kernel as well as the many applications. Okay, support their installation for the any kind of the hardware platform. Okay, means Linux means kernel as well as its applications supports their installation on any kind of the hardware platform. Okay, means don't worry about the low configuration machines as well as the low power machine. Linux is working on the any hardware platform without any issue. Means old 386, old 486 Pentium computers also support the Linux operating system. Means Linux operating system run on that without any issue.
बघा आता मल्टी प्लॅटफॉर्म आणि पोर्टेबल म्हणजे काय, तर मल्टी प्लॅटफॉर्म आणि पोर्टेबल याला आपण मशीन इंडिपेंडन्स असं सुद्धा म्हणू शकतो, कारण जी लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे याला जास्त हार्डवेअर कॉन्फिगरेशनची गरज नाही. म्हणजे एखादं जरी जुनं मशीन असलं, म्हणजे ते 386 असून दे किंवा 486 असून दे, या मशीनवरती सुद्धा लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही इझिली रन होणार आहे. म्हणजे आपल्याला ऍडव्हान्स किंवा अपडेटेड मशीन नसले तरी त्या ठिकाणी चालतील. म्हणजे जो लिनक्सचा कर्नेल आहे, म्हणजे आपण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतो, त्याचबरोबर त्याचे जे ऍप्लिकेशन्स आहेत ते कोणत्याही मशीनवरती म्हणजे लो कॉन्फिगरेशन वरती, त्याचबरोबर लो पॉवर्ड मशीनवरती इझिली रन होणार आहे. म्हणजे ते फक्त लिनक्स म्हणजे फक्त इंटेलच्या सीपीयू वरती रन होणार असं काही नाही. कोणतंही हार्डवेअर कॉन्फिगरेशन असून दे, कमीतलं कमी असून दे, ते त्याच्यावरती रन होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं, जरी तुमच्याजवळ जुने कम्प्युटर असले म्हणजे पेंटियम 3, पेंटियम 4 जरी असला, त्याच्यावरती लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही इझिली रन होतं, त्या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच कारणाने त्याला म्हटलं जातं मल्टी प्लॅटफॉर्म आणि पोर्टेबल. Next one is that the open source. This is the most important features of the Linux operating system. What is the open source? Means Linux source code is freely available on the internet. Okay, means we don't have to pay any money to the owner of the Linux operating system. Okay, if we think about the Windows operating system, we purchase any Windows operating system, then we have to pay some money to the owner of the Windows, means Microsoft. But in a Linux operating system, we don't pay any money to the owner of the Linux operating system because it's cost free and it is called as the open source. बघा जी लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे ही ओपन सोर्स आहे. ओपन सोर्स म्हणजे काय, तर लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीमला आपल्याला कुणालाही पैसे द्यावे लागत नाही. ही फ्रीली कोणत्याही ठिकाणी अवेलेबल आहे. ज्याचा जो सोर्स कोड आहे लिनक्सचा, तो इंटरनेटवरती फ्रीली आपल्याला मिळून जातो. पण याची जर तुलना आपण विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमच्या वर केली, तर जर आपण विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम वापरायचं म्हटलं तर आपल्याला त्याची लायसन कॉपी ही विकत घ्यावी लागते आणि आपल्याला विंडोजचा जो ओनर आहे म्हणजे जे मायक्रोसॉफ्ट आहे त्याला आपल्याला पैसे हे द्यावे लागतात. हे खूप महत्वाचं आहे. पण लिनक्स आपण काय करू शकतो, फ्रीली वापरू शकतोय. म्हणजे हे काय आहे, कॉस्ट फ्री आहे. यू कॅन इन्स्टॉल द लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ऑन नंबर ऑफ द कम्प्युटर्स विदाउट पेइंग एनी सिंगल डाइम. बघा एकही पैसा न देता तुम्ही लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम कितीतरी मशीनवरती इन्स्टॉल करू शकता. पण हे विंडोजच्या बाबतीत नसतं. जर तुम्हाला विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम घ्यायची म्हटली तर ती विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम लायसन असावी लागते आणि ती फक्त एकाच मशीनवरती चालते. हे खूप महत्वाचं आहे. ओके, दिस इज कॉल्ड ॲज द ओपन सोर्स अँड लिनक्स इज द ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम. नाव ninth one is that the hierarchical file system. Linux provides the one standard file structure in which system files and the user files are arranged. Okay, means Linux provides the one standard file structure and it is called as the hierarchical file system. What is the hierarchical file system? Means in a Linux operating system, data are organized into the files and files are organized into the directories, but these all directories are organized into one structure like a tree. It is called as the hierarchical file system. बघा हायरार्चिकल फाईल सिस्टीम म्हणजे काय, तर लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये डेटाचं ऑर्गनायझेशन हे फाईल मध्ये केलं जातं, फाईलचं ऑर्गनायझेशन हे डिरेक्टरी मध्ये केलं जातं आणि ज्या डिरेक्टरी आहेत ते एका स्ट्रक्चर मध्ये त्याचं ऑर्गनायझेशन असतं किंवा एका स्ट्रक्चर मध्ये ते अरेंज केलेलं असतात. ते एका ट्री सारखं असतं आणि त्यालाच म्हटलं जातं हायरार्चिकल फाईल सिस्टीम. And in the hierarchical file system, at the very top of the file system, there is the one single directory, and this single directory is known as the root, and which is represented by the slash. बघा जी फाईल सिस्टीम आहे ना, त्या फाईल सिस्टीमची एका म्हणजे एकदम टॉपला एक डिरेक्टरी आहे, एक सिंगल डिरेक्टरी आहे आणि त्या सिंगल डिरेक्टरीलाच रूट असं म्हटलं जातं. आणि त्या रूट हा लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये स्लॅश न दाखवला जातो. ओके, म्हणजे आपण स्लॅश म्हणजे काय म्हणणार आहे, रूट म्हणणार आहे, रूट डिरेक्टरी म्हणणार आहे. सिम्पली यू कॅन से दॅट रूट डिरेक्टरी इज रिप्रेझेंटेड बाय द स्लॅश. ओके, मोस्ट टाइम्स इन द MCQ, okay, this question asked means which symbol is used for the root directory and the answer is that the slash. समजलं, म्हणजे एक फाईल सिस्टीम आहे, फाईल सिस्टीमची वरची जी डिरेक्टरी आहे त्याला रूट डिरेक्टरी असं म्हटलं जाणार आहे आणि ते एका सिम्बॉल मध्ये दाखवली जाणार आहे आणि ते सिम्बॉल कोणता आहे तर स्लॅश आहे.
and root is the user and this is the main user, and root user has the full authority over the Linux operating system. root जो user आहे त्याला पूर्ण अधिकार हे Linux operating system मध्ये आहेत. ज्याप्रमाणे Windows operating system मध्ये ऍडमिनिस्ट्रेटरला पूर्ण अधिकार असतात, त्याचप्रमाणे Linux operating system मध्ये Linux operating system चा मालक हा कोण असणार आहे? root असणार आहे. मीन्स which user has the full authority in the Linux operating system? Answer is that the root. बघा, लिनक्सचे पूर्ण अधिकार कुणाला असणार आहे? तर रूट युजरला असणार आहे. नेक्स्ट वन इज दॅट द शेल. Linux provides the special interpreter program which can be used to execute the command of the operating system. Okay, simply Linux provides a special interpreter and it is called as the shell. Okay, what the main function of the shell means? Carrying out the user's commands for the execution of the program. All of us knows that when the user types the command, then shell interprets these commands and call the appropriate program that you want, and shell transfer these high level language instruction into the machine level language instruction. That's why it is called as the interpreter. Okay, and there are the several shells are used in a Linux operating system. Bourne shell, corn shell, she shell. Okay, these are the some famous shells used in a Linux operating system. बघा, आता शेल म्हणजे काय? तर शेल हा एक ऑपरेटिंग सिस्टीमचा पार्ट आहे. जसा कर्नेल हा सुद्धा ऑपरेटिंग सिस्टीमचा पार्ट आहे, तसा शेल सुद्धा हा ऑपरेटिंग सिस्टीमचा काय एक पार्ट आहे. तर शेलचं काम काय असतं? ज्या वेळेला युजर एखादी कमांड टाकतो किंवा इन्स्ट्रक्शन देतो, त्यावेळेला ते पहिल्यांदा जातं, ते शेलकडे जातं. मग शेल काय करतं? तर ते इंटरप्रेट करतं, म्हणजे त्याला घेतं, कॅरीज करतं. युजरकडून ज्या कमांड्स आल्या, ज्या इन्स्ट्रक्शन आल्या, त्या कॅरी करणं हे शेलचं काम आहे. फक्त कॅरीच नाही करायच्या. जर ती कमांड जी आले, ती युजरने टाकलेली कमांड ही हाय लेवल लँग्वेज मध्ये आहे. मग अशा स्थितीमध्ये आपला कम्प्युटर आहे, त्या कम्प्युटरला ही हाय लेवल लँग्वेज समजणार नाही. मग शेल काय करतं? जो हाय लेवल लँग्वेज मधला डेटा आहे किंवा इन्स्ट्रक्शन आहे, त्याचं कन्व्हर्जन हे मशीन लँग्वेज मध्ये करतं, आणि जो प्रोग्राम हाय लेवल लँग्वेजचं कन्व्हर्जन मशीन लेवल लँग्वेज मध्ये करतो, त्याला म्हटलं जातं इंटरप्रिटर. म्हणूनच शेलला इथं म्हटलं जातंय शेल इज अ कमांड लाईन इंटरप्रिटर. बघा, शेलला कमांड लाईन इंटरप्रिटर का म्हणायचं याच्यामध्ये कळतं, कारण तो काय करायला लागलाय? तर युजर कडून आलेल्या हाय लेवल लँग्वेजच्या इन्स्ट्रक्शन मशीन लेवल लँग्वेज मध्ये करायला लागलाय पुढे पाठवण्यासाठी, आणि तो पुढे कर्नेलसाठी पाठवेल. ओके, त्याच्यामध्ये खूप सारे शेल्स अवेलेबल्स आहेत. मग बॉर्न शेल आहे, कॉर्न शेल आहे, शी शेल आहे. हे काही फेमस शेल्स आहेत, हे ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये वापरले जातात. नाउ नेक्स्ट वन इज द पाइप. व्हाट इज द पाइप? This facility provides the output of the one command act as a input of the another command, and the pipe is represented by the vertical bar. Okay, Linux is a command line. Okay, means you must have the knowledge about the commands to operate the Linux operating system, and several commands were used in the Linux operating system. Okay, and during the execution of the commands, that time we have to use the pipe. Okay, what is the pipe? Means output of the one command act as a input of the another command. बघा, एका कमांडचं आउटपुट आपण दुसऱ्या कमांडला इनपुट म्हणून देतोय, आणि हे देण्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे? पाइप रिस्पॉन्सिबल आहे. आणि पाइप हे कशाने दाखवलं जातं? तर व्हर्टिकल बारने दाखवलं जाणार आहे. असं कुठंच होत नाही. जर विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमचा तुम्ही विचार केला, तर आपण त्या जी डॉस ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये कमांडचं एक्झिक्युशन करतो, पण एका कमांडचा आउटपुट आपण दुसऱ्या कमांडला नाही देऊ शकत. पण लिनक्स मध्ये हे फीचर्स अवेलेबल्स आहेत. आपण एका कमांडचा आउटपुट हे दुसऱ्या कमांडला इनपुट म्हणून देऊ शकतोय, आणि ते देताना आपल्याला कोणत्या सिम्बॉलचा वापर करायचा आहे? तर व्हर्टिकल बारचा वापर करायचा आहे. व्हर्टिकल बार का वापरणार आहे? तर व्हर्टिकल बार हा काय करतो? पाइप दाखवतो, म्हणजे तो पाइप साठी आपण वापरणार आहे. ओके, खूप सारे आपण ज्या आहेत जे फीचर्स आहेत त्याचे इम्प्लिमेंट डायरेक्टली आपण ज्या कमांड्स यूज करणार आहे त्याच्यामध्ये करणार आहोत. नेक्स्ट वन इज दॅट द युटिलिटी. व्हॉट इज द युटिलिटी? मीन्स provide the collection of the useful program that already written in the Unix or Linux. Okay, utility means all the useful programs already written in the Unix. जे आपल्याला प्रोग्राम गरजेचे आहेत ते प्रोग्राम ऑलरेडी लिनक्स किंवा युनिक्स मध्ये ऑलरेडी अवेलेबल्स आहेत. त्याचं फक्त आपल्याला काय करायचं आहे? एक्झिक्युशन करायचं आहे, म्हणजे त्यांना फक्त आपल्याला उपयोगात आणायचं आहे. त्याच कारणाने युटिलिटी हे काय बनतं? आणखी एक फीचर्स बनून जाईल.
Next one is that the many networking protocols. The base protocols available in the latest development kernel include the TCP, IPv4, IPv6, X.25, X.25, IPX. There are the several networking protocols are available in the networking field. Okay, and Linux operating system supports all these networking protocols. Okay, what is the protocol? Protocols means it is the set of the rules and regulation that governs the communication between the two devices. Okay, all of us knows that when two machines want to communicate with each other, that time one platform is necessary, and that platform is provided by the protocols. Okay, and these Linux operating systems support the many networking protocols. Okay, there are the several examples taken here. Okay, TCP, IP4, IPv6. There are the number of the protocols are available, but here I put the some examples here. Okay, बघा ज्यावेळेला दोन मशीनना एकमेकांशी कम्युनिकेट करायचं आहे आणि त्यावेळेला कम्युनिकेट करण्यासाठी त्यांना एका कॉमन लँग्वेजची, त्यांना एका कॉमन प्लॅटफॉर्मची गरज असणार आहे, आणि तो कॉमन प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? प्रोटोकॉल करतं, आणि खूप साऱ्या प्रोटोकॉलना लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम काय करतं? सपोर्ट देतं. Next one is the security. Okay, what is the security? Linux provides the user security using the authentication features like a user name as well as the password. Okay, means Linux provides the one security using authentication features. Means when the users try to log into the operating system, that time machine asks you username and password. If you provide the correct username and password, then machine or system gives the access to you. Otherwise, it gives the one message, put the correct username and password. This is the one type of the security. Another one is that when you compare with the Windows operating system, why should spend some extra monies, okay, for the virus protection software? In Linux operating system, it's provide some inbuilt security. It's protect your machine from the viruses like a spyware as well as the malware. Okay, means we don't should take the extra virus protection softwares. Means here the also it's provide the inbuilt security by the Linux operating system. बघा लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम सिक्युरिटी सुद्धा प्रोव्हाइड करतं. आता सिक्युरिटी म्हणजे काय? तर ज्यावेळेला आपण मशीनला लॉग इन होण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला मशीन आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड विचारतं. जर आपण युजर नेम आणि पासवर्ड करेक्ट पुट केला तर मशीन आपल्याला ऍक्सेस देतं. जर आपण चुकीचा टाकला तर मशीन आपल्याला काय देईल? एरर मेसेज देईल, तुम्ही करेक्ट युजर नेम आणि पासवर्ड इन्सर्ट करा. इतकंच फक्त लिनक्स सिक्युरिटी देत नाही, तर खूप महत्वाचं आहे की लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये तुम्हाला व्हायरस पासून वाचवण्यासाठी एक्स्ट्रा व्हायरस प्रोटेक्शन सॉफ्टवेअरची गरज नाही. म्हणजे इनबिल्ट काय करतं लिनक्स, तर तुमचा मशीनला व्हायरस पासून वाचवतं. त्याच्यामध्ये इनबिल्ट तो काय करतो? तुम्हाला फॅसिलिटी प्रोव्हाइड करून देतो आणि तुमच्या सिस्टीमचा व्हायरस पासून बचाव करतो. पण आपण जर हे कम्पेअर विंडोजशी केलं तर आपल्याला काय करावं लागतं? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम वरती व्हायरस प्रोटेक्शन सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावे लागतात आणि मगच आपल्या सिस्टीमचा व्हायरस पासून बचाव होतो. पण लिनक्स मध्ये असं होत नाही. तो इनबिल्ट आपल्याला काय करतोय? सिक्युरिटी प्रोव्हाइड करतोय. दॅट्स वाय number of the users switched from the Windows operating system to the Linux operating system, and all these are the features of the Linux operating system. Today we have seen that all this means 14 features of the operating system, and these are the most important for us, and each and every knows that these features of the Linux operating systems. Thank you very much.